दोन माणसं घेऊन बघ मी याला आम्ही तुम्ही काढला तसं त्या तारी म्हणा आम्ही तोडू गेलो होतो संत साईडला आवाज नाही आपला कोण घालून अचानक आमचा फणस काढायचा मूड झालाय, फणस खायचा. आता आम्ही चाललोत, पूर्ण तयारी करून चाललोत. लवने शिडी घेतली आहे, पुढे कविश आणि पप्पा चाललेत. फणस खूप पिकलेला आहे, त्यामुळे जर तो पडला तर फुटणार आणि चढायला एवढं जमणार नाही, म्हणून आम्ही शिडी घेऊन चाललोय. इकडे इकडे चल चल ना, ते येतील का बाजूने. तुझ्या पुढे कुचार काढायचं आहे. फणस वरती न्यायचंय, खाली न्यायचंय. जातो मी. कोणती ते कपाटाच्या बाजूक तरी असतात नाही ते हे असतात बघ विचारतात मी. योगा फणस आहेत. अरे तू इकडे आहे ना, हळूहळू ये ना, एक एक स्टेप. रडतो कशाला. ये 1 2 हां हां थांब, इथेच थांब. आता हा इथेच थांबवलं. तिकडे कुठे लावताय हो कविश? मी जाऊ तिकडे फणस काढायला? तू थांब ना इथे, इथेच थांब, मी आलो. थांब, तू इकडनं बघ ना. मी आहे ना. अच्छा बाबू, तू पण फणस मोठा आहे चौकाचा. थांब ना, आलो. हा इकडचा काढू ना, निघेल का? पिकलेलं दिसतो ना तुला, वरती येऊन चढावं लागेल तुला. हां तोच. थांब ना, आयो ना. हे बघ फणस काढला तर बघ, तो फणस काढला बघ. फणस काढलेला आहे. फणस एकदम देठातून आलाय, काही कोयतीची गरज नाही लागली. दोन फणस काढले, एक छोटा आहे, मोठा. चल, कुछ जरा लेट आला, त्यामुळे फणस तोडताना व्हिडिओ करायला नाही भेटला, कारण कोण नव्हतं. काय नाही म्हणणार कविश, चल काय नाही. चल पप्पा फिरू नका, ते डिंक उडतोय. इथे समोर जाऊन वर घेऊन जाऊ. काय दुसरी शिडी जास्त पिकलो.
तो हाताने असाच तोडला ना देठातून फिरला बघ. तो एकदम पिकलो दबता ना. पाणी पाणी झालं आता बघू. आम्हाला हाय करू घेऊन ये ना मग. आणि नाही मारणार ये बाबा ये लवकर. तो त्या हम्मक नाही, हा दुसरा हम्मक घाबरता. चल चल. अरे चल काय नाही करत. पप्पा सोडा त्याला, मी घेतो. घेऊन जा वरती. तुला बाय. गो हवे ते खाऊन जाऊ. कविश हे बघ काय. हा शेंबूडा इथे. काय चंबू नाही हा. ते बंगलं जाईल तसं जाते शेंबूडा. काय नाही चंबूरा. काय नाही झालं की शेंबूडच होतो त्याला. हो go go. अरे रे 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 कविश नका उचलू ते, राहू दे. तू इथे कविश सर माझ्या बाजूला आहे. तू आधी सुवास घेतला काय? तुला मी सकाळी काय सांगितलं चांगले, आधी सांग. तू काय बोलला? मम्मा नसली तर तू रडणार नाही बोललेला ना माझ्या बरोबर. मग अरे येते मम्मा. ते ताईचं लग्न आहे, केस कापायला गेली आहे. मग पुष्कळ बसून मस्त भारीच. मग वाटलं जास्त बिझनेस. आज खाण्यालायक आहेत तसं तसं एवढं पण नाही. हा बरका फणस आहे. चार वाजता येणार सांग. मध्ये मध्ये फ्लेवर चेंज होतो ना त्याचा. पाणी लागलं ना. पाण्यावेळे आहेत ते थोडे. काढू खाणार का? बस फणस खाऊन झालेला आहे.